प्रतिष्ठान व मी मुंबई अभियान आयोजित स्वराज्यभूमी कोकण महोत्सवामध्ये मी चिन्मय घोगळे आपणा सर्वांचं स्वागत करतोय। दर्शक हो, आपण आता आहोत गोरेगाव नेस्को या ठिकाणी। दिनांक 6 डिसेंबर ते 9 डिसेंबर असा हा 4 दिवस महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे। या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स देखील लावण्यात आलेले आहेत। मी एका अशाच स्टॉल मध्ये आलोय। एका बांधकाम व्यावसायिकाचा हा स्टॉल आहे। सर काय सांगाल, आपलं नाव कसं? माझं नाव आहे नितीन कदम। कोकण भूमी डेव्हलपर्स ही आमची फर्म आहे। 2004 सालापासून आम्ही गाव हवं असणाऱ्यांना गाव देतो या व्यवसायामध्ये आहोत। तर गाव हवं असणाऱ्यांना गाव देतो म्हणजे काय, तर बरेचसे चाकरमानी आर्थिक स्थैर्यता यावी शिक्षणासाठी असे मुंबईला आलेले आहेत आणि या महानगरामध्ये आर्थिक स्थैर्य मिळालं, पण मनशांतीसाठी काय, तर आपल्याला मनशांती मिळावं, छान शांत जीवन जगता यावं निवांतपणे, तर त्यामध्ये पुन्हा गावी येण्यासाठी उत्सुक आहेत। तर त्यासाठी त्यांना एनए प्लॉट्स पाहिजेत, म्हणजे बंगलो प्लॉट्स पाहिजेत, घर बांधण्यासाठी प्लॉट पाहिजेत। तर हे घर बांधण्यासाठीचे बंगलो प्लॉट्स आम्ही उपलब्ध करून देतो। आता आम्हाला नुकते 18 वर्ष पूर्ण होऊन 19व्या वर्षात पदार्पण करू आम्ही 10 डिसेंबरला। भरपूर सारी लोक आम्हाला प्लॉट घेण्यासाठी इच्छुक आहेत आणि 2009 पासून आम्ही कोकण भूमी प्रतिष्ठानशी संलग्न आहोत म्हणजे त्यांचे जे कोकण भूमी प्रतिष्ठानचे वेळोवेळी त्यांची एक्झिबिशन भरत असतात। त्या एक्झिबिशनमध्ये आम्ही बऱ्याचदा भाग घेतलेला आहे। कामगार क्रीडा मैदानावर त्यांचं पहिलं एक्झिबिशन झालं, तर तिथे खूप लोक आली होती, म्हणजे संपूर्ण कोकणातली बरीचशी लोक, आपल्याकडे गावी जत्रा भरते तशा प्रकारची एक मोठी जत्रा इकडे भरते, खूप भरभरून लोक येतात आणि अशा वेळेला ब्रँडिंग होतं, म्हणजे आमचा प्रोजेक्ट आम्ही त्यांच्यासमोर मांडू शकतो आणि लोकांना आवडतं। जेव्हा ते गावी येतात तेव्हा ते आम्हाला ओळख होतात, म्हणजे असं बॉन्डिंग तयार करण्याचं खूप चांगलं काम या अशा प्रकारच्या परिषदेमधून महोत्सवामधून होत असतं। तर 4 वर्षामध्ये पूर्वी देखील इथे नेस्कोला झाला होता, तिथे आम्हाला चांगला बेनिफिट मिळाला, म्हणजे तिथे आम्हाला चांगले क्लायंट आम्हाला मिळाले। त्याच्यापूर्वी बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्सला झाला होता, तिथे पण आम्ही भाग घेतला होता, तिथेही आम्हाला चांगले ग्राहक मिळाले। तर याचा फार उपयोग होतो, म्हणजे दुवा साधण्याचं काम जे आहे कोकण भूमी प्रतिष्ठान आणि कोकण भूमी डेव्हलपर्स यांच्यातलं दुवा साधण्याचं काम हा महोत्सव करतो, असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही। सर नेमक्या साईट्स आपल्या कुठे कुठे आहेत? सर आम्ही मुख्यत्वे करून काम करतो ते लांजामध्ये करतो। आतापर्यंत आम्ही 290 जणांना, म्हणजे एका कुटुंबामध्ये 5 जण जरी धरले तरी जवळजवळ 1500 लोकांना, 1450 ते 1500 लोकांना गाव हवं असताना गाव दिलं आहे। आता बरेचसे विचारतात गाव देता म्हणजे काय करतात, तर बघा आम्ही एकदा एनए प्लॉट देतो। एनए प्लॉटमध्ये त्याच्यावरती ते घर बांधतात। घर बांधल्यानंतर तिथली सगळी निसर्ग संपदा असू दे, तिथल्या गावाच्या व्यक्तींची ओळख असू दे, म्हणजे एखादी नववधू जेव्हा सासरी जाते त्यावेळेला तिचं लग्न होतं, त्यावेळेला तिला संपूर्ण कुटुंब मिळतं। तसंच हे ज्या वेळेला आमचे ग्राहक तिथे आम्ही प्लॉट दिल्यानंतर जेव्हा ते घर बांधतात तर संपूर्ण त्यांचं गाव आपलंसं होतं, म्हणून त्यांना गाव मिळतं। अशी ती आमची कन्सेप्ट आहे की गाव हवं असताना आम्ही गाव देतो। बरं, या महोत्सवाचा नेमका व्यवसायाला काय फायदा झाला? महोत्सवाचा फायदा मगाशी मी म्हटल्याप्रमाणे 2009 पासून आम्ही ह्या महोत्सवामध्ये भाग घेतोय आणि ह्या महोत्सवामध्ये भाग घेतल्यामुळे जी लोक, जे मुळात मुख्यत्वे करून कोकणचीच लोक इथे येतात या महोत्सवामध्ये आणि ही लोक आपल्याशी ओळख करून घेतात, आमची त्यांची ओळख होते। इथे आमच्या व्यवसायाचं ब्रँडिंग होतं, म्हणजे आमच्या व्यवसायाची कमी खर्चामध्ये जास्त लोकांपर्यंत ओळख केली जाते आणि आम्ही आमची कार्ड्स देतो, आम्ही आमची ब्रोशर्स देतो आणि ती लोक लक्षात ठेवतात। ज्यांना इंटरेस्ट आहे ते आठवणीने येऊन आम्हाला भेटतात आणि त्याद्वारे व्यवसाय सुलभ रीतीने होतो। त्यामुळे ह्या महोत्सवांची खूप गरज आहे। मात्र मी असं म्हणेन की शनिवार आणि रविवार इथे जास्त मिळतो। यावेळेला तो शनिवार रविवार ठेवलेला नाही आहे, जास्त प्रतिसाद मिळतो शनिवार आणि रविवारी, कारण त्यावेळेला लोकांना सुट्टी असते, त्यावेळेला ते येऊ शकतात। थोडासा यावेळेला असं दिसतंय की प्रतिसाद कमी आहे, पण पुढच्या वेळेला आयोजकांनी ते लक्षात ठेवावं असं मी त्यांना विनंती करेन। धन्यवाद सर, आपल्या वेळ आम्हाला दिल्याबद्दल। धन्यवाद। तर ह्या ठिकाणी कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त कस्टमर्स पर्यंत पोहोचण्याचा फायदा आम्हाला आणि आमच्या व्यवसायाला या ठिकाणी झाला, अशा प्रकारची प्रतिक्रिया या सरांनी या ठिकाणी व्यक्त केली आहे। चिन्मय घोगळे, कोकणशाही, चिन्मय घोगळे, गोरेगाव नेस्को, मुंबई। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।